खास दिवाळीसाठी तुम्हाला साडी घ्यायची आहे का, नवीन काहीतरी ट्राय करायचं आहे का, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नक्की तुम्हाला यातील एक तरी साडी आवडणार आहे. त्या पद्धतीचा पॅटर्न तुम्ही खरेदी करू शकता. बघा, सीता ब्लेंडेड साडी ही जी आहे ती आहे आणि त्यामध्ये आपण 2.5पर्यंत ही साडी खरेदी करू शकता. त्यानंतर ही बघा कॉटनमध्ये साडी आलेली आहे, प्लेन कॉटन प्रिंटेड साडी आहे. तर ही सुद्धा साडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. छान असं लुक येईल या साडीमध्ये तुम्हाला. आणि त्यानंतर ही साडीची प्राईससुद्धा अत्यंत कमी आहे, म्हणजे 600 ते 700पर्यंत ही साडी तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. नवीन ज्या साड्या आलेल्या आहेत ते मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही ग्रीन साडी आहे, स्टायलिश कॉटन सिल्क ग्रीन साडी आहे आणि विथ ब्लाऊज ह्या सर्व साड्या ज्या आहेत. आणि ही तर साडी बघा दिसायला किती सुंदर आहे आणि 900 ते 1000पर्यंत तुम्हाला ही साडी मिळून जाईल. त्यानंतर कॉटन साडी आहे बघा, ही सुद्धा कॉटन आहे, स्टायलिश कॉटन सिल्क. तर या साडीवरती विथ ब्लाऊज आहे, सर्व साड्या विथ ब्लाऊज आहेत. आणि ही सुद्धा जर तुम्ही ट्राय केली नसेल तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. आणि त्यानंतर या साडीची किंमत 800 ते 900पर्यंत तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर ही बघा सिल्क कॉटन साडी आहे, फॅन्सीमधून येते ही साडी. फॅन्सी और कॉटन सिल्क असं साडी या म्हणतात. तर ही सुद्धा साडी तुम्हाला 800 ते 900पर्यंत मिळून जाईल आणि ही सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यानंतर पुढे अजून प्रिंटेड कॉटन सिल्क साडी आहे. ही सुद्धा खूप छान आहे. याच्यात सुद्धा सध्या खूप काठापदराचे किंवा वर्कच्या साड्या जर तुमच्या ट्राय करून झाल्या असेल तर ही सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. ही 700पर्यंत तुम्हाला मिळून जाईल. त्यामध्येच अजून ही एक आहे बघा साडी. यात सर्वच याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे. सर्वच साड्यांमध्ये कलर हे भरपूर प्रमाणात आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे. जर तुम्ही चॉईसनुसार हे कलरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पुढची जी साडी आहे ही बघा सिल्क साडी आहे, विथ ब्लाऊज आहे. छान असा कलर आहे. यामध्ये सुद्धा जवळजवळ 6-7 कलर तुम्हाला भेटून जातील मार्केटमध्ये. तर खूप छान अशी सुद्धा साडी आहे. जर तुम्ही काठापदराच्या कॉटनच्या साड्या नको असतील तर ही सुद्धा नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. इथे बघा, ही जे आहे ती ॲलोवेरा कॉटन सिल्क साडी आहे, ॲल्युरिंग बघा. तर ही खूप छान अशी सिल्कमधून एकदम चापून चोपून बसणारी ही साडी आहे. ही सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. ही सुद्धा 900 ते 1000पर्यंत येईल. मी आता ज्या तुम्हाला साड्या दाखवलेल्या आहेत ते 1000 ते 1200पर्यंत सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. फक्त एक साडी आहे ती थोडीशी कॉस्टली आहे, 2.5पर्यंत. ठीक आहे, तर कमीत कमीतल्या छान अशा साड्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. ही सिल्क साडी कॉटन सिल्क आहे. ही सुद्धा साडी 900 ते 1000पर्यंत मिळणार आहे. आणि ह्या साडीचं बघा, हा तर खूपच छान असं लुक, बॉर्डर छोटीशी आणि येलो कलर, यामध्ये सर्व कलर आहेत. हे सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही साडी तुम्हाला 900 ते 1000पर्यंत ही सुद्धा मिळून जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक